आय थिंक 2018ला आम्ही पहिली टीम आमची घेतली ती टेनिसची होती. पहिली ग्रुप किंवा आमची विजन होती की नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्सला प्रमोट करायचं, कारण कुठेतरी वी आर सीइंग की ती बूम मध्ये चालली आणि स्पेशली ओलिम्पियन स्पोर्ट्स. मुलची पॅटर्न वॉज माय फर्स्ट प्रोडक्शन होतं. पण मी कंपनी 2014ला फोन केली, बट आम्ही राईट ऑपॉर्च्युनिटी आणि राईट स्क्रिप्टसाठी वेट करत होतो. उद्देश क्लिअर होता की आम्हाला अशी फिल्म पाहिजे विच विल हॅव एन इम्पॅक्ट अँड विच विल हॅव अ सोशल मेसेज. तर 4 वर्ष वेट केल्यानंतर प्रवीणची भेट झाल्यानंतर त्यांनी ती स्क्रिप्ट ऐकवली आणि तेव्हा वी प्रोड्यूस मुलची पॅटर्न. ठीक आहे, ऑक्सी इज अ जेनरिक वर्ड, एव्हरीवन कॅन यूज इट. पण इश्यू काय आहे की तुम्ही फॉन्ट पण सेम करताय, तुम्ही कलर पण सेम करताय. ह्याची 550 कॉपीज झाली. तर मी जान्हवीला म्हणलं यू हॅव 2 ऑप्शन्स, इधर वी फाईट 550 पीपल ऑर यू चेंज युअर कलर. तर लगेच आमच्याकडे ती पॉलिसी आहे की कोणासाठी 3च्या वरती फोन आले म्हणजे हे फाईल क्लोज करा आणि ठेवून द्या. बेसिकली त्यांची जी प्रोडक्ट आहे किंवा त्यांची जी कन्सेप्ट आहे ती किती निश आहे आणि किती याच्यात कॉम्पिटिटर्स आहेत हे इव्हॅल्युएट करून वी इन्व्हेस्ट. ज्ञानेश्वर पादुका चौकमध्ये आमचे आर्किटेक्ट होते विकास भंडारी, त्यांची ऑफिस होती. त्यांनी त्यांना पण सांगितलं होतं की माझा मुलगा आहे, नाही तसं नाही, ट्रीट हिम ॲज इक्वल, जे तुम्ही सगळ्यांना ट्रीट करताय आणि जे पण तुम्हाला योग्य वाटेल यू पे हिम सॅलरी. सो 2 वर्ष मी तिकडे ट्रेनिंग त्यांच्याकडे केली आणि मग आय केम इन द मेन काय म्हणतात स्ट्रीमलाईन ऑफ बिझनेस. पुढच्या 5 ते 10 वर्षात जे तुम्ही स्पेनचं टोमॅटो फेस्टिवल म्हणले किंवा ब्राझीलचं कार्निवल आहे, त्याच्यापेक्षा मोठा पुण्याचा गणेशोत्सव. ग्रेट. इच्छा आहे ते लवकरात लवकर बघायचं नाही, ते आम्ही करूनच दाखवणार सगळे. एक तर आमचं पॅटर्नच वेगळं आहे. आलो तर पूर्ण तामझामने येऊ, नाहीतर येणारच नाही. हां. नमस्कार, मी शार्दुल कदम आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे नवा व्यापारच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आज आपण खूप मोठ्या हरवणारी सिरियल एंटरप्रेन्युअरसोबत बसलो आहे आणि आज आपण बऱ्याच, म्हणजे मला कळत नाही की कोणत्या उद्योगाबद्दल आज बोलायचं. सरांचे एवढे उद्योग आहेत त्यामुळं मी खूप थोडासा नर्वस आहे खरं तर की कुठल्या उद्योगाबद्दल काढून घ्यायचं. कारण मला असं आज होऊ शकतं की अरे आज ह्याबद्दल विचारायचं राहिलं, त्याबद्दल विचारायचं राहिलं. पण आज आपण जास्तीत जास्त उद्योगांबद्दल समजून घेण्याचा प्रयत्न करणार. नवीन उद्योजकांना काय समजून घेता येईल, कशा पद्धतीने वेगवेगळ्या आयामांवरती काम करता येईल, ह्याबद्दल आपण आज गप्पा मारणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत पुनीत बालन सर. खूप खूप वेलकम तुमचं आमच्या शोवरती. थँक्यू. मी कुठल्या उद्योगाबद्दल सांगायचं तुम्हाला कळत जाईल. मला वाटतं ओव्हरऑल एपिसोडमध्ये तुमच्या लक्षात येईल की सरांच्या कोणते कोणते उद्योग आहेत. आणि आय एम शुअर सरांच्या इंट्रोडक्शनची गरज नाही, तुम्ही सगळीकडे सरांचं नाव बघितलेलं आहे. सर तिथूनच सुरुवात करूया. सगळ्यांना पुनीत बालन ग्रुप हे नाव सगळीकडे दिसतं, ती व्यक्ती माहिती आहे, पण त्याच्या मागची हिस्ट्री खूप कमी माहिती आहे. की सगळ्यांना वाटतं की हे इझिली आलं, त्याच्या मागचं 0 to 1 सगळ्यांना माहिती असतं, पण 1 to 100 जो माणूस करतो त्याचं कष्ट दिसत नाहीत. ते कष्ट, त्या कष्टाची स्टोरी, कहाणी आम्हाला समजून घ्यायची आहे सगळ्यात पहिल्यांदा. नाही, पुनीत बालन ग्रुपची स्टोरी किंवा एस बालन ग्रुप, कारण जी पेरेंट कंपनी आहे ती एस बालन ग्रुप आहे. आणि वयाच्या 11व्या वर्षी जेव्हा माझे वडील त्यांच्या परीक्षेत फेल झाले, त्यांना त्यांच्या वडिलांनी शिक्षा दिली जी त्यांना सहन नाही झाली. आणि सहन नाही झाली म्हणून त्यांनी घर सोडलं. आणि लँग्वेज बॅरियर होती, कारण ओरिजिनली पाहिलं तर आम्ही मदुरईमधून नाही, फ्रॉम साऊथ, फ्रॉम तामिळनाडू. तिकडून ते कुठल्या तरी आय थिंक बस किंवा ट्रकमध्ये बसून ते पोचले पुण्यात. पुण्यात नेमकं पोचले ते रास्तापेठमध्ये KM हॉस्पिटलच्या समोर तिकडे एक हनुमानाची मंदिर आहे. अनेक दिवस तिकडे ते बसले होते. मग तिकडे, कारण लँग्वेज बॅरियर तेव्हा होती, कारण मराठी हे कोणाला येत नाही. आणि त्याच्यामुळे काय झालं की मग अनेक दिवस तिकडे बसल्याने कोणतरी एक ग्रस्त येऊन त्यांच्याशी त्या भाषेत बोलून मग ते साऊथ इंडियन मेस लॉज तेव्हा फेमस होते. ओके. आणि साऊथ इंडियन मेस लॉजमध्ये ते ॲज अ वेटर त्यांनी काम सुरू केला. ही मग पुढे जाऊन कॅफे डिलाईट होती, तिकडे काम केला. मग बाईंग अँड सेलिंग ऑफ सेकंड हँड 2 व्हीलर्स, तिकडून त्यांनी ती सुरुवात केली. मग हळूहळू. हे कधीच्या काळातलं बोलताय तुम्ही? आता ही जेव्हा 11 वर्ष ते म्हणजे आय एम टॉकिंग 1955. बापरे, तेव्हा तर 55. हां, 55चं मी बोलतोय.
मग हळूहळू मग 1995 ते ऑटोमोबाईल बिझनेसमध्ये सोल 118 एनी प्रीमियर याचे डिस्ट्रीब्युटर होते. मग कन्स्ट्रक्शनमध्ये गेले. त्यांनी एस्टॅब्लिश केलं ती ऑटोमोबाईल आणि कन्स्ट्रक्शन. मग पुढे ग्रुपची जी म्हणतो आपण एक्सपेन्शन जी झाली ॲट एज ऑफ 16 आफ्टर 10वी नंतर आय जॉईन टेम इन बिझनेस. पण म्हणतात ना की बॉर्न विथ अ गोल्डन स्पून म्हणतात, पण तशी प्रिव्हिलेज नसते इथे. ती फक्त एक परसेप्शन असते की बॉर्न विथ अ गोल्डन स्पून. कारण जेव्हा मी वयाच्या 16 वर्षी ग्रुपला जॉईन केलं, 2 ते 3 वर्ष मी 2 वर्ष टेक्निकली मी बाहेर आय वॉज सेंड आउट. शिकायला बाहेर पाठवलं त्यांनी की जाऊन शिकून येऊ बाहेर. आणि मला आठवण आहे की आपल्या ज्ञानेश्वर पादुका चौकमध्ये आमचे आर्किटेक्ट होते विकास भंडारी, त्यांची ऑफिस होती. त्यांनी त्यांना पण सांगितलं होतं की माझा मुलगा आहे, नाही तसं नाही, ट्रीट हिम ॲज इक्वल, जे तुम्ही सगळ्यांना ट्रीट करताय, जे पण तुम्हाला योग्य वाटेल यू पे हिम सॅलरी. सो 2 वर्ष मी तिकडे ट्रेनिंग त्यांच्याकडे केली. आणि मग आफ्टर पासिंग ऑल द पॅरामीटर्स, क्वालिटी चेक झाला तिकडे. क्वालिटी चेक झाली, पॅरामीटर्स चेक झाली, एलिजिबिलिटी चेक झाली म्हणा. त्याच्यानंतर मग आय केम इन द मेन काय म्हणतात स्ट्रीमलाईन ऑफ बिझनेस. सर लिटरली ही एखाद्या साऊथ इंडियन फिल्मची स्टोरी असल्यासारखं आहे ते. आपण जनरली स्टोरीजमध्ये बघतो ना की डिस्गाईजमध्ये इथे येतात, चालू होतं, त्यानंतर ट्रेनिंगला पाठवतात आणि त्याच्यानंतर एक राजकुमार बाहेर येतो, तशीच स्टोरी दिसते. जेव्हा तुम्ही एक तुमच्या वडिलांचं एवढं कष्ट होते, त्यातनं एक मोठं तयार झालं होतं आणि ते तुम्ही टीनेजमध्ये असताना कुठेतरी तुम्हाला ते हातात घ्यायचं होतं, चालू करायचं होतं, तेव्हा काय विचारसरणी होती की मामा मला हेच करायचं आहे, किंवा हे मल्टिपल बिझनेसेसमध्ये जाण्याचं रिझन काय? कारण का लोक थोडं घाबरतात, एस्पेशली आपण ज्या समाजात राहतो तिथे लोक घाबरतात की नाही एकच आपलं भलं, आपलं काम भलं, एवढ्या रिस्क घ्यायच्या, हे कुठून आलं? नाही, पहिली गोष्ट मला बिझनेसमध्ये जायचंच नव्हतं. माझे ग्रँडफादर वॉज इन दी आर्मी, माय मदर्स फादर. तर मला आर्मी जॉईन करायची होती. पण अनफॉर्च्युनेटली बिझनेस एवढी एक्सपॅन्ड झाली होती, ते म्हणतात ना टू कंटिन्यू अँड रन द लेगेसी कोणतरी पाहिजे, म्हणून मी ह्या क्षेत्रात आलो. आणि जे तुम्ही म्हणला की त्यांनी कन्स्ट्रक्शन किंवा ऑटोमोबाईल बिझनेस तेव्हा सुरू केली. आता ऑटोमोबाईल तर नो मोर, वी आर नॉट, त्याच्यात नाही आहे, बट कन्स्ट्रक्शनमध्ये. तर आज ही ग्रुपचं कोर बिझनेस जी आहे ती कन्स्ट्रक्शन आहे. पुणे असेल, बँगलोर असेल किंवा दुबई UAE असेल, तर ती कोर बिझनेस आहे. पण जी एक्सपेन्शन म्हणतो, जे तुम्ही म्हणले की कसं, तर 2004मध्ये न्यू फील्ड, मी ग्रॅज्युएट कॉमर्स आहे, पण IT कंपनी सुरू केली. कारण तेव्हा IT बूम होती. त्याच्यात IT मध्ये पण मी निश एरियामध्ये सुरू केली, विच वॉज ऑटोमोटिव्ह डिझाईन. अँड मग BPO आणि आपले जे कॉल सेंटर्स होते, ITS, IT एनेबल सर्व्हिसेस, ती अनेक वर्ष चालली. मग वी एंटर्ड इन टू पॅशन कम बिझनेस म्हणून फिल्म मेकिंग, प्रोडक्शन ऑफ मूवीज, स्पेशली रिजनल मूवीज. आणि मग मागच्या काही वर्षापासून एक्सटेन्सिव्हली अँड हेवीली इन्व्हेस्टिंग इन दी फील्ड ऑफ स्पोर्ट्स. तर ही अशी ग्रुपची एक्सपेन्शन झाली. पण हे एक्सपेन्शन करताना जी कोर बिझनेस आहे त्याला आम्ही नाही विसरलो. कारण शेवटी ती दॅट इज दी ब्रेड बटर फॉर दी ग्रुप असेल किंवा सगळ्यांसाठी, आमचे जे एम्प्लॉईज आहेत आज त्यांच्यासाठी ती ब्रेड बटर आहे. पण एक्सपेन्शन हे कोर बिझनेसला इंटॅक्ट ठेवून एक्सपेन्शन ऑफ अदर बिझनेसेस किंवा हे जे वेगळे फील्ड आहेत ते आपण केले जातात. म्हणजे कॅश काऊला डिस्टर्ब न करता नवीन इनोव्हेट करायचं, सो दॅट तुम्हाला माहिती आहे की पुढच्या 10 वर्षात अजून 4 कॅश काऊज तयार होतील एकाच बिझनेस. दे डोंट पुट ऑल युअर एग्स इन वन बास्केट जे म्हणतात, ते तुम्ही बिझनेसच्या पर्स्पेक्टिव्हने पण करता. 100%. येस. आणि स्पोर्ट्सच्या बाबतीत मला स्पेसिफिकली विचारायचं, म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी म्हणाला ITES तसं सोडल्यास बाकी दोन्ही तसे ट्रेडिशनल बिझनेसेस नाही आहेत. ITमध्ये तुम्हाला माहिती होतं की यू कुड हायर गुड पीपल आणि त्याच्यात विनिंग प्रोबॅबिलिटी जास्ती आहे. पण फिल्म्स असतील, स्पोर्ट्स असतील, तिथे थोडंसं रिस्की आणि लॉंग टर्म, म्हणजे फिल्मचं तर 2 दिवसात कळतं, पण स्पोर्ट्समध्ये तुम्हाला 10-20 वर्ष हेवीली इन्व्हेस्ट करावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला फळं लागतं. मला स्पोर्ट्सबद्दल स्पेसिफिकली समजून घ्यायचं आहे की जेव्हा सगळं जग IPL आणि क्रिकेट ह्याच
फोकस नाही जाते. तुम्ही क्रिकेटमध्ये इन्व्हेस्टेड आहात, पण बाकी स्पोर्ट्स म्हणजे तुम्ही फुटबॉलमध्ये आहात, सॉरी चेसमध्ये आहात, तुम्ही बॅडमिंटनमध्ये आहात, तुम्ही बऱ्याचशा गोष्टींमध्ये आहात. त्याच्या मागचं रिझन काय आणि ते काय पद्धतीने, हाऊ डू यू सिलेक्ट की मला यात इन्व्हेस्ट करायचं, ह्या स्पोर्ट्समध्ये मला दिसतंय, म्हणजे स्पोर्ट्सची आवड आहे का नाही मला बिझनेस अपॉर्च्युनिटी म्हणून दिसतंय, एक उद्योजक म्हणून कसं बघता त्याच्याकडे? कसं आहे, जेव्हा स्पोर्ट्स सेक्शनमध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू केली, आय थिंक 2018ला आम्ही पहिली टीम आमची घेतली, ती टेनिसची होती. ओके. पहिली ग्रुप किंवा आमची विजन होती की नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्सला प्रमोट करायचं, कारण कुठेतरी वी आर सीइंग की ती बूममध्ये चालली आणि एस्पेशली ऑलिम्पियन स्पोर्ट्स किंवा ऑलिम्पिक रिलेटेड स्पोर्ट्स, हो नाईस. ती उद्देश होते त्याच्यात. तर आम्ही टेबल टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, खो खो असेल, हँडबॉल, ग्लोबल चेस लीग, टेनिस, आर्म रेसलिंग, प्रो पंजाब, वाव. हां प्रो पंजाब आणि अशा स्पोर्ट्समध्ये आपण इन्व्हेस्ट केले. बट ॲज यू नो आवर कंट्रीमध्ये क्रिकेट इज रिलिजन अँड वी हॅव टू सपोर्ट इवन दी टॅलेंट देअर. म्हणून महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये आणि टीम वगैरे की महाराष्ट्र रणजी टीमला तुम्ही स्पॉन्सर आहात? रणजी टीमला तर एमसीला तर ती वेगळी आपण पण जे त्यांची MPL आहे त्याच्यात कोल्हापूरची टीम आपल्याकडे. Yeah. उद्देश हेच होता, दोन गोष्टी होती. वन इज टू प्रमोट दी टॅलेंट विच इज साईडलाईन ड्यू टू क्रिकेट और दी बज अराउंड क्रिकेट और दी गेम फीवर अराउंड क्रिकेट. म्हणून नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्सला सपोर्ट करणं किंवा नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्सचे ॲथलीट्सला सपोर्ट करणं. कारण वन इज फ्रँचाईज बेस्ड लीग्स, हे सोडून 60 ॲथलीट्स आपल्याकडे डायरेक्ट येतात. ओके. हां, हू आर अंडर दी बॅनर ऑफ पुनीत बालन ग्रुप स्पोर्ट्स डिव्हिजन, हू आर साईन्ड विथ अस एक्सक्लुझिव्हली फॉर 5 years. वाव. तर हे टॅलेंटला सपोर्ट करणं. आणि ह्याच्यात कसं आहे की तर एक तर प्रमोशन अँड टॅलेंट ऑफ दी प्लेयर्स अँड देअर स्किल, बट सेकंड थिंग वॉज अ व्हॅल्युएशन गेम. कारण एनी बिझनेस रिक्वायर्स 1000 days. येस. जे पण तुम्ही सुरू करणार ते पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी तुम्हाला ब्रेक इव्हन नाही, 1000 days लागतात ब्रेक इव्हनला यायला. आणि मग देन यू एन्जॉय दी फ्रुट्स ऑफ दॅट Correct. बिझनेस. तर ती कीपिंग दॅट इन माइंड वी हॅव इन्व्हेस्टेड इन दीज व्हेरियस स्पोर्ट्स. येस, डेफिनेटली सगळे स्पोर्ट्सच आपल्याला नेहमी प्रॉफिटेबल वाटत नाही, म्हणजे लॉंग टर्ममध्ये पण वाटत नाही. असे काही स्पोर्ट्स आहेत जे आम्हाला आता टीम इव्हॅल्युएट करते, which in coming years we will eliminate or shed the team, but we will not distress it. We will sell it with some cost, but that will not be a part of the kitty. म्हणजे दोन कारणं दिसत आहेत मला क्लिअरली. तुम्ही म्हटलं की एक तर जे टॅलेंट आहे ज्यांना खरं तर जर व्यवस्थित रिसोर्सेस मिळाले, व्यवस्थित सपोर्ट मिळाला तर ते भारताचं नाव कुठंतरी ऑलिम्पिकमध्ये रोशन करू शकतात. दॅट इज वन. आणि तुम्हाला हेही दिसतंय की नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्स ॲज अ फ्रेटर्निटी म्हणून पण वाढत जाणार आहे आणि त्याच्यात जे 10 वर्षानंतर मोठे होणार आहेत त्याच्यात आत्ता घुसा, सो दॅट तो बिझनेस मोठा होण्याची अपॉर्च्युनिटी जास्त आहे. कारण का जेव्हा सगळे येतात तेव्हा घुसलं तर हे होतं. ॲक्च्युली आता मला त्याच्याकडेच यायचं आहे की असं होतं ना की आपल्याकडे एक भेडचाल म्हणतात की लोक काय करतात की एक चालू झालं ना सगळे त्याच्या मागे लागतात. म्हणजे क्रिकेटच्या बाबतीत जे झालेलं आहे आपल्याला माहितीच आहे, पण बाकी गोष्टींमध्ये, बाकी बिझनेसेसमध्ये हे कसं शोधायचं की बाबा पुढच्या 10 वर्षात, कारण तुम्ही ITESमध्ये पण खूप आधी पोचलात, तुमच्या वडिलांनी पण जेव्हा 60-70sमध्ये टू व्हीलर मार्केट वॉजंट बिग तेव्हा त्यात घुसले. सो पुढे होणारं मोठं मार्केट कसं शोधायचं? कारण का मगाशी जसं बोललो आपण, गर्दीत घुसलो तर छोटा स्लाइस मिळणार आहे पायाचा आपल्याला, लवकर घुसलो तर मे बी वेळ लागेल पण मिळेल तेव्हा सिंहाचा वाटा मिळेल. हे कसं शोधायचं ॲज अ बिझनेस म्हणून? नाही, सी आता फक्त स्पोर्ट्स नाही म्हणत मी. एक्झाम्पल मी घेईल की इन दी इंडस्ट्री ऑफ एंटरटेनमेंट, मुलशी पॅटर्न वॉज माय फर्स्ट प्रोडक्शन होती, बरोबर. पण मी कंपनी 2014ला फॉर्म केली अँड पुनीत बालन स्टुडिओज 14ला फॉर्म केली. बट आम्ही राईट ऑपॉर्च्युनिटी आणि राईट स्क्रिप्टसाठी वेट करत होतो. आणि राईट ऑपॉर्च्युनिटी म्हणजे वी डिडंट वॉन्ट टू बी लाईक सम काय म्हणतात दुसरी प्रोडक्शन हाऊस जे फॅक्टरी ऑफ फिल्म्स काढतायत, जस्ट अनदर की 10 फिल्म काढा, त्याच्यात 1 चालेल किंवा 2 चालेल आणि बाकी 8-9 लॉस झाले आणि त्याच्यात जे जॉनियर आहे म्हणजे रोमॅन्टिक हे ते. आपल्याला उद्देश क्लिअर होता की आम्हाला अशी फिल्म पाहिजे विच विल हॅव एन इम्पॅक्ट अँड विच विल हॅव अ सोशल मेसेज. येस. तर
4 वर्ष वेट केल्यानंतर प्रवीणची भेट झाल्यानंतर त्यांनी ती स्क्रिप्ट ऐकवली आणि तेव्हा वी प्रोड्यूस्ड मुळशी पॅटर्न. आता मुळशी पॅटर्न ओव्हरऑल बजेट आय थिंक 6 करोड्समध्ये फिल्म वॉज रेडी विथ इन्क्लुडिंग मार्केटिंग. ओके. PNL PNL पूर्ण मार्केटिंग प्रोडक्शन कॉस्ट 6.5. हां. पण बॉक्स ऑफिस किती केली त्यांनी? बॉक्स ऑफिस अराउंड 40 करोड्स केली. आणि मग सॅटेलाईट राईट्स असतात हे. तर इन ऑल वी मेड वी सोल्ड त्याचे रिमेक राईट्स आम्ही सलमानला Yes. विकले ॲट फॉर 1 CR अंतिमसाठी. तर वी मेड अराउंड 45-47 करोड्स. तर हे मग ती बिझनेस वाटलं मला. पॅशन टर्न इन टू बिझनेस. Yes. Then we produced Jaggu and Juliet. जगवंजली. Yes, the film did break even. Hmm. Didn't do as good as this. पण आता this year we have म्हणजे 2024 and 25 we have 3 films which will come out. Okay. One is called Ranti, which is a South remake. Sharad Kelkar lead hai, which will be launched, released in next few months. Which we know will make good business. कारण साऊथची ते रिमेक आहे, देर इज नो ब्रेनर. सेकंड इज अगेन मुळशी पॅटर्न 2 येईल. तो ऑलरेडी दी लेगसी ऑफ 1 इज देअर. नावाने इज ती फिल्म विकेल. आणि एक हिंदी आहे विच इज अ ट्रू स्टोरी अगेन बेस्ड ऑन काश्मीर. ती फिल्म बाहेर येईल. तर इट इज बिकम बिझनेस नाव. बट आज अनेक स्क्रिप्ट्स येतात माझ्याकडे. एक टीम वेगळी आहे टू इव्हॅल्युएट. पण असं नाही की वी डू एव्हरीथिंग. नो फॅक्टरी. म्हणजे इट इज स्ट्रेट की आम्ही 2 वर्षात एक फिल्म काढू. पण असे एक प्रोडक्ट काढू की विच विल बी अ हिट अँड विच विल नॉट ओनली गिव्ह अस गुडविल बट ऑल्सो विल मेक प्रॉफिटेबल. सो दिस व्हॉट यू से ह्याच्यात आहे ना 2 आहे. एक इज ऑब्वियसली यू हॅव युअर बिझनेस सेन्स ज्याच्याने किंवा बिझनेस ॲक्युमेननी विच यू सी थिंग्स. बट सेकंड थिंग इज कॉल्ड युअर इन्स्टिंक्ट और इनर हार्ट. मनात कळलं, वाटलं पाहिजे, क्लिक झालं पाहिजे की हे करायला पाहिजे. हां, करायला पाहिजे काही. हे करायला पाहिजे अशी इनर हार्ट आहे. तर तशी आम्ही मग वी वर्क. आता ह्याच्यातच एक सांगतो की आम्ही एक फिल्म अनाऊन्स केली होती विच वॉज अ पिरियड फिल्म, हिस्ट्री फिल्म कॉल्ड भद्रकाली. पण ती इनर हार्ट नंतर म्हणली की एवढे हिस्टॉरिकल फिल्म्स येत आहेत तर वी विल नॉट डू इट. वी स्क्रॅप द फिल्म. गर्दीत नाही जायचं आहे. आमची रांग वेगळी आहे आणि आम्ही एक्सक्लुझिव्हच येऊ. मी आता जेवढ्या गेल्या एपिसोड्समध्ये उद्योजकांसोबत बोलतो मला सगळे म्हणतात की रेड ओशनमध्ये नका घुसू, स्वतःचा ब्लू ओशन तयार करा, त्याच्यात चान्सेस जास्त आहेत जिंकायचे. तुम्ही जेव्हा आता ज्या फिल्म्स सांगितल्या ओव्हरऑल मला त्या फिल्म्समध्ये एक धागा सापडतोय की इथे कायम त्यातलं जो त्याची नाळ आहे ती मासी आहे, ती मासेसला आवडणारी आहे. मला हे समजून घ्यायचं की हे बिझनेस ॲक्युमेनमुळं ते स्पेसिफिक हे आहे का की मला मुळशी पॅटर्न ओके ह्याचा ऑडियन्स किती असू शकेल. जग्गू अँड ज्युलिएटचा लीड पण अशा पद्धतीने घेतला की ते कॅरेक्टर अशा पद्धतीने डिफाईन केलं की ओके ते मॅक्सिमम लोकांना रिलेट करू शकेल. किंवा आता तुम्ही जे रानटी म्हणता नाव बघितलं मला माहिती आहे की हे आपने को पसंद आने वाले या टाईपमधलं आहे. 100% ना. कारण आता रानटी ही साऊथ रिमेक आहे, ओके नो ब्रेनर. पण जी टॅगलाईन आम्ही दिली आता ती टॅगलाईनच एवढी कॅची आहे की उद्या तुम्ही 100% जाणार बघायला. कारण स्वतःत पण तुम्ही कधी कधी आयुष्यात रानटी होणार ना. कारण टॅगलाईन आम्ही काय केलं, काय असतात काय बनतात ही आम्ही त्याची हॅशटॅग आहे. तर आता मास जे म्हणता तुम्ही, मास लाईक्स वॉट टुडेज इट इज थँक्स टू यू ऑल की पूर्ण डिजिटल आणि हे वर्ल्ड आणि हे यूट्यूब आणि ब्रॉडकास्टिंग आणि ह्याच्यात रील्स आणि ह्याच्यातच सगळे अडकलेत. बरोबर. आज कोणी न्यूजपेपर एवढं वाचत नाही, फक्त ऑनलाईन मोबाईल जिंदाबाद. तर जी कॅची गोष्टी आहेत ना आणि थोडी त्याला स्पायसी केली आपण तडका लावून मग ती व्यवस्थित विकते. नाही डेली लाईफमधल्याच गोष्टी बघायची इच्छा नाही आहे लोकांना थोडं काहीतरी तडका असेल तर ते आणि दिस मेक्स बिझनेस आहे. येस इट डज. आता मला सगळ्यात तुमच्या आवडीच्या जॉनरवरती यायचं आहे. ज्या वेळेला पुण्यात गणेशोत्सव घडतो आणि त्यावेळेची जर उलाढाल बघितली तर ती साधारणतः काही हजारो कोटींमध्ये होते. म्हणजे बऱ्याचशा एस्टिमेट्सनुसार ती $1 बिलियन मोठी हो. ते अख्ख्या पुण्याची गणेशोत्सव अख्ख्या पुण्यात. आमची नाहीये. नाही तर उद्या असे इथे लाईन लागायची आमच्याकडे. अख्ख्या पुण्याची गणेशोत्सवात जी इकॉनॉमी उलाढाल होते ती. तर त्याच्याकडे गणेश भक्त म्हणून तुम्ही काय पद्धतीने बघता हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही बऱ्याचदा ऐकलेलं आहे. पण एक ॲज उद्योजक म्हणून तुम्हाला त्या
दरम्यान जो काही उद्योगधंदा वाढतो पुण्यात येतो त्याच्यात काय बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज दिसतात? सिम्पल आहे की आज अनेक मंडळांना मी सपोर्ट करतो फायनान्शियली. त्याचं कारण हे की गणेश उत्सव आज नाही संबंध. माझे सासरे होते 90-95 काही माणिकचंद म्हणजे पुण्याचं गणेश उत्सव असं ती लेगेसी क्रिएट झाली आणि ती लेगेसी विल कंटिन्यू ऑल्सो. याच्यात 2 फॅक्टर असतात. तुम्ही जे म्हणलं की काय ऑपॉर्च्युनिटी भेटते जेव्हा एक गणेश मंडळ गणेश उत्सव साजरा करतो, तो किती जणांना एम्प्लॉयमेंट देतो ती महत्त्वाची. साईज डिफर्स. मोठी मंडळ असेल, आज भाऊरंगारी एक्झाम्पल असेल किंवा कसबा गणपती असेल, तांबडी जोगेश्वरी किंवा पेठेतली लोखंडे तालीम असेल, असे मंडळ आपण किंवा दगडूशेठ असेल, किती लोकांना एम्प्लॉयमेंट देतो ती इम्पॉर्टंट आहे. आज ॲव्हरेज एक मिड साईज मंडळ जो आहे जेव्हा तो गणेश उत्सव साजरा करतो, तो कमीत कमी 350 ते 400 लोकांना एम्प्लॉयमेंट देतो. मग 350-400 लोकांचं घर चालतं त्याच्यावर. जे तुम्ही म्हणतात की एवढी उलाढाल होती ती याच्यासाठीच होती. आज पुण्यात 4,500 रजिस्टर्ड गणेश मंडळ आहेत. जे मी रजिस्टर म्हणतो पुणा डिस्ट्रिक्ट पुणा सिटीमध्ये 4,500 रजिस्टर्ड गणेश मंडळ आहेत. तर तुम्ही कॅल्क्युलेट करा 4,500 इंटू ॲव्हरेज तुम्ही 300 लोक पण धरले तर तेवढ्या लोकांना एक डायरेक्ट एम्प्लॉयमेंट आणि इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट तर वेगळीच. डायरेक्ट एम्प्लॉयमेंट आहे ना, आणि इनडायरेक्ट तर आपण धरतच नाही त्याच्यात. तर गणेश उत्सव किंवा गणेश हे जे पुण्यात होती एक वेगळी ती विद्यापीठ आहे आणि तिकडे वेगळीच शिक्षण हे आहे. पण ऑब्वियसली इट्स अ डिफरंट मेकॅनिझम बिझनेस सिस्टम. कारण पीपल वेट फॉर गणेश उत्सव. अनेकदा कोविड काळात डेफिनेटली ते 2 वर्ष ठप्प झाले, पण मंडळांना जेवढं आपण ऐच्छिक सपोर्ट करू शकलो आपण केली. पण 2022 पासून तुम्ही पाहिलं असेल तर गणेश उत्सव केम इनटू अ बूम अगेन. का? 2 थिंग्स. वन इज फायनान्शियल सपोर्ट फ्रॉम आवर ग्रुप. सेकंड, मंडळांमध्ये पण भांडणं नाही झाले. मी आज म्हणजे मी दावा करू शकतो तुमच्या ह्या चॅनलवर की मला मागचे 2022, 2023 आणि 2019, कारण 2 वर्ष कोविड झाल्यामुळे गणेश उत्सव झाला नाही, आणि आता 24 पण हे उत्सवाची आपण रेकॉर्ड काढू. मंडळांमध्ये भांडणं झाली. खंडणीचा एकही गुन्हा कुठल्या कार्यकर्त्यावर नाही झाली किंवा वर्गणी मागायला कोण गेलं उलट काही नाही. मंडळ पण खूप युसे ना आता हुशार झाले ते, जेव्हा वेन दे आर सेल्फ कंटेंट त्यांना ही गरजच नाही करायची. सो मला एक पर्सनल हा पुण्याच्या गणेशोत्सवाबद्दल प्रश्न आहे की जेव्हा आपण ब्राझीलमधला फेस्टिवल कार्निवल बघतो किंवा स्पेनचा टमाटेना फेस्टिवल बघतो तेव्हा हे सगळे इंटरनॅशनल इव्हेंट्स होतात आणि माझं असं होतं की एक मिनटं, ह्याच्यापेक्षा आमचा पुण्याचा गणेशोत्सव खरं तर खूप छान आहे, पण त्याला ते इंटरनॅशनल स्टेटस येत नाही. हे सिंक्रनाइज होऊन सगळ्यांनी एकत्र येऊन ह्याचं इंटरनॅशनल फेस्टिवल करू शकतो का आपण? कारण का आय थिंक ते जर झालं तर पुण्याच्या इकॉनॉमीला, महाराष्ट्राच्या इकॉनॉमीला एक खूप मोठा हातभार लागेल. त्या महिन्याभरात लिटरली आत्ता $1 बिलियन म्हणतो आपण, $10 बिलियन जाऊ शकू. याच्यात कसं आहे की 2 गोष्टी आहेत. जे एक्झाम्पल तुम्ही 125 वर्ष जेव्हा झाला गणेशोत्सवचं 125 इयर्स, ती एवढी ग्रँड स्केलला झालीच नाही. करेक्ट. कारण इथे कुठेतरी चूक हे गणेश मंडळांचीच आहे. कारण व्हॉट यू से की एकमेकांमध्ये सिंक्रोनायझेशन नाही, प्लॅनिंग नाही, आणि लोकांमध्ये जे म्हणतात डिस्कम्फर्ट की फक्त मानाचे 5 गणपती आहेत का, आता ते सगळं क्लोज झालं आहे. आता सगळे आमच्यासाठी तर सर्व गणेश मंडळ जे आहेत किंवा सर्व गणपती जे पुणे शहराचे सगळेच मानाचे आहेत. जे ही फक्त जे ऑर्डर आली ती व्यवस्थाची होती, पण ती क्लोज झाली. आता 2022 पासून एक मोहीम सुरू झाली आहे आणि ती आहे की लोकल टू ग्लोबल गणेश उत्सव हे कशी साजरा करू शकतो. ही मोहीम अंडर अनेक मंडळ एकत्र येऊन ती एजेसनी ते सुरू केलं आहे त्यांनी. त्याची इम्पॅक्ट 2023ला दिसली. जेवढी संख्या नॉर्मली आपल्याकडे फॉरेन टुरिस्टची असती गणेशोत्सवमध्ये येऊन बघण्याची, ती वाढली आहे. एस्पेशली थायलंडमध्ये लोक तिकडे जाऊन गणपतीची मंदिर बांधलेत. पुण्यातलं भाऊरंगारी असेल,
कसबा गणपती असेल, गुरुजी तालीम असेल, तुळशीबाग असेल, ही मूर्ती तिकडे स्थापना केली आहे. आणि न विसरता वेगवेगळ्या देशातले जे लोक भाविक आहेत आपल्याकडे बाहेरचे, ते येतात गणेश उत्सवात, नंबर वाढतात. आणि आणि आता कार्यकर्ते पण तेवढे हे झालेत की हे लोक आले त्यांना रिस्पेक्टफुली आपण वेलकम करायला पाहिजे, त्यांचा सत्कार करायला पाहिजे, त्यांची तेवढीच सुरक्षाची पण काळजी घ्यायला पाहिजे. का पब्लिक एवढी असते गणेश उत्सवात. तर मला वाटतं की पुढच्या 5 ते 10 वर्षात जे तुम्ही स्पेनचं टोमॅटो फेस्टिवल म्हणले किंवा ब्राझीलचा कार्निवल. ब्राझीलचं कार्निवल आहे, त्याच्यापेक्षा मोठा पुण्याचा गणेश उत्सव होईल. वा, ग्रेट. इच्छा आहे ते लवकरात लवकर इच्छा बघायचं नाही, ते आहे. आम्ही करूनच दाखवणार सगळे. इच्छा तर आहे, पण ते राबवणार पण सगळेजण. कारण आय गेस त्याच्यातून आपल्याला ज्या कल्चरची आपल्याला वी आर प्राऊड ऑफ आर कल्चर, आपल्याला आपल्या कल्चरचा अभिमान वाटतो, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हेच. आणि हे जोपर्यंत बिझनेस स्ट्रक्चर येत नाही, म्हणजे कायम मला असं वाटत झालेलं की फक्त कल्चरल ॲक्टिव्हिटीज करून किंवा लोकांना हेल्प करून नाही, तर त्याला एक बिझनेस स्ट्रक्चर जोडल्याशिवाय मोठं होत नाही. जे तुम्ही स्पोर्ट्सबद्दलही बोललात, फिल्म्सबद्दलही बोललात किंवा आता गणेशोत्सवाबद्दलही बोललात. आता मला सगळ्यात एका कोर मुद्द्याकडे न्यायचं आहे. म्हणजे आपण शार्क टँक बघतो. खरं तर तुम्ही पुण्यातले सगळ्यात फेवरेट शार्क आहात. तुम्ही बऱ्याच बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करता. शार्क शब्द पॉझिटिव्ह पण Positive असतो, अर्थाने. negative पण असतो नाही कधी. नाही, पॉझिटिव्ह यांनी म्हणतो की ज्या ज्या वेळेला तुम्ही बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करता, काय पद्धतीने त्यांना पॅरामीटर लावता की बाबा हा बिझनेस इन्व्हेस्टेबल आहे किंवा नाही, आणि ओके ह्याचं फ्युचर कसं आहे, गणित कसं मांडलं जातं? सर्वात इम्पॉर्टंट आहे की जेव्हा स्टार्टअप्सला आम्ही इन्व्हेस्ट करतो, पहिली व्हॉट इज देअर प्रोडक्ट, व्हॉट इज देअर कन्सेप्ट, ही खूप इम्पॉर्टंट आहे. आज सगळे ए आय बदलवतात. अनेक ए आय कंपनी आहेत आणि आय विल से आम्ही एकही ए आय कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्ट केला नाही आहे. कारण मला माहिती की ए आय ही म्हणतो ना आपण की ती Wave आली. वेव आली आहे आणि पुढे जाऊन ती सॅच्युरेट होणार आहे की सगळेजण त्याच्यात आहे. वी विल वेन वी इन्व्हेस्ट वी ओनली लुक इन टू निश एरियाज अँड निश डोमेन्स. म्हणजे आता आम्ही एक कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केली आहे कॉल्ड स्पोर्ट जॉब. दी concept of that company is to recruit people and employ them in the field of sports. ओके. Screen them, nurture them, and then place them in big sporting this. कारण today sporting is becoming, people are taking up jobs in sporting as a career, not as a ते तर हॉबी राहिलेली नाही, ते पॅशन राहिलेलं नाही, passion. लेजिटिमेट करिअर ऑप्शन होऊ शकतो. हां, म्हणजे एक्झाम्पल तुला उद्या स्पोर्टिंगमध्ये करायचं आहे अँड यू फील एलिजिबल दॅट यू आर फिट फॉर मार्केटिंग, बट आर टीम ॲनालायझेस, वी हॅव म्हणजे ते ॲडवायझर्स जे स्क्रीन करतात, तुमच्याशी बोलतात आणि मग ते ठरवतात की वेदर यू आर स्किल्ड फॉर मार्केटिंग ऑर यू आर गुड ॲट ऑपरेशन ऑर यू आर गुड ॲट ॲनालिटिक्स, यू आर गुड ॲट बॅकएंड. तर अशा कंपनीमध्ये वी आर इन्व्हेस्टिंग. अनेक कंपनीज आहेत जे वी आर इन्व्हेस्ट करतो आहे. बट द मेन कन्सेप्ट जे म्हणतात तुम्ही की पॅरामीटर्स काय, एक आहे ना, माझा स्वभाव असा आहे की एकासाठी मला 10 फोन आले ना, म्हणजे माझे रेडार्स मग होतात किंवा अँटेना अशी उभं राहतात की मग हे 100% नाही करायचे. कारण 10 जण 10 ठिकाणी इथून फोन करतात आणि वशीला लावतात. म्हणजे एकतर त्याच्यात जो जो आलाय प्रपोजल त्याच्यात काहीतरी रॉंग डायल आहे किंवा त्याच्या बिझनेसमध्ये. तर लगेच आमच्याकडे ती पॉलिसी आहे की कोणासाठी 3च्या वरती फोन आले म्हणजे हे फाईल क्लोज करा आणि ठेवून द्या. हां, मग लाल कापडात बांधून ठेवून द्या. आणि आपल्याकडे एक इन्व्हेस्टमेंट टीम आहे, CA असतील, लॉयर्स असतील. ऑब्व्हियसली सगळ्यांचे बॅकग्राऊंड चेक होतात, त्यांनी काय केलं आहे, ती पॅरामीटर्स खूप स्ट्रिक्ट असतात ड्यू डिलिजन्सची. बट बेसिकली त्यांची जी प्रोडक्ट आहे किंवा त्यांची जी कन्सेप्ट आहे ती किती निश आहे आणि किती ह्याच्यात कॉम्पिटिटर्स आहेत हे इव्हॅल्युएट करून वी इन्व्हेस्ट. ओके. आणि इन्व्हेस्ट करता म्हणजे सगळ्या अंतर्प्रनर्सना हे होतं की कुठलीही गोष्ट नवीन करताना, कुठलंही पाऊल टाकताना, पुढे कोणताही बिझनेस डिसिजन घेताना एक पोटात गोळा येतो, भीती वाटते. ती तुम्हाला एवढ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करताना भीती नाही वाटत का कधी? नाही, बिकॉज आय थिंक अनेक हे काय म्हणतात अप्स अँड डाऊन्स होणारच आहे. देर विल ऑलवेज बी अप्स अँड डाऊन्स, फेजेस असतात. बिझनेस म्हटलं की हारजीत आलीच.
हारजीत आली, रफ पॅच आहे, यू विल सेल स्मूथली, समटाईम्स यू विल हॅव अ रफ सी ऑल्सो, ती असणारच आहे. बट यू शुड हॅव युअर प्लॅन बी, प्लॅन सी, प्लॅन डी ऑल्सो रेडी. टुडे असं नाही की यु नो लाईक आय टोल्ड यू बिफोर की कोर बिझनेसेस आर कन्स्ट्रक्शन, वी आर इन टू लॉंग लिझिंग, सो दॅट इज आर ब्रेड बटर. असं नाही की वाईट जी प्रॉफिटेबल कंपनी आहे त्याच्याला सगळं काढून जे लॉस मेकिंग आहे त्याच्यात टाका आणि अँड इकडे पण तुम्ही व्हॅल्युएशन कमी करणार आणि युअर जस्ट फीडिंग अ व्हाईट एलिफंट. ती नाही करत ना. त्याचंच उदाहरण मी सांगितलं, म्हणजे IT कंपनी आय हॅड ओपन विच इज अन ऑटोमोटिव्ह डिझाईन कंपनी. इट वॉज अ व्हाईट एलिफंट. कारण एव्हरी मंथ, आय एम नॉट टॉकिंग अबाउट इयरली, बट एव्हरी मंथ 1 to 1.5 crore वॉज आर लॉस. असे फ्रॉम 2004 until 2008 we were sustaining it. But one finally we came की हे होणार नाही, विल नॉट शट डाऊन बट विल कम अप विथ अ मॉड्यूल. मग स्पेनमध्ये कंपनी होती इडियाडा ऑटोमोटिव्ह टेक, व्हेरी बिग कंपनी, अँड दे अप्रोच्ड अस अँड वी अप्रोच देम अँड वी गॉट इन टू अ JV where we became minority stakeholders because they were expertise to run it. So अशी आपण ती शेड ऑफ केली ती कंपनी, बट ब्लिडिंग कंटिन्यू नाही केली. तर अशा गोष्टी ज्या आहेत की वेन वी इन्व्हेस्ट वी नो देर इज की रिस्क आहे, बट इट इज सेम की ₹1 असेल तर मी ₹1.5 नाही इन्व्हेस्ट करणार. मी करणार अराउंड 30%, 40%च इन्व्हेस्ट करणार, कारण 60% दॅट कॅपिटल हॅज टू बी विथ मी टू सपोर्ट दी करंट इकोसिस्टम्स माझे. तर आम्ही ती चेक अँड बॅलन्सेस करूनच ती रिस्क घेतो. नवीन उद्योजक जर तुमच्याकडे एखादा येत असेल इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा ह्याच्यासाठी, तर त्यांनी काय डोक्यात ठेवलं पाहिजे? मागाशी तुम्ही सांगितलं की तुमचा निश असला पाहिजे, तुमचं प्रोडक्ट इतकं ॲक्युरेट असलं पाहिजे की तुम्हाला 3दा कॉल करायची वेळच नाही आली पाहिजे. सो हाऊ शुड दे अप्रोच यू? म्हणजे काय पद्धतीने हे करू शकतं, काय किंवा कोणी अप्रोच करावं? सिम्पल. सी हुएवर कम्स अँड अप्रोचेस अस, किंवा ज्याला अप्रोच करायचं, हिज प्रोडक्ट हॅज टू बी रॉक सॉलिड, out of the box, which they should be able to convince me or my team ki why we should invest first. And obviously is the person. Whenever you are doing a startup or because they all businessmen want to become future entrepreneur. करेक्ट. मी म्हणेल ना की काय म्हणतात त्याला, त्यांची जी नीती आहे, व्हॅल्यूज सिस्टम काय आहे? व्हॅल्यू आणि एथिक्स ही प्युअर, ऑनेस्ट, लॉयल अँड ट्रान्सपरंट पाहिजे. असं नाही की मी आता एवढं टाकलेत, हां मग ह्यांनी एवढं टाकतील, मग काही वर्षांनी मी माझी इन्व्हेस्टमेंट काढेल आणि मग टाटा बाय बाय नाही. अँड मॅरेजमध्ये एकतर व्हॅल्यूज, एथिक्स आणि ट्रान्सपरन्सी ही पाहिजे. आणि सेकंडली लॉंग टर्म मॅरेज बघत असेल तर दे आर वेलकम टू अस. शॉर्ट टर्म असेल तर नाही. हां लॉंग टर्म रिलेशनशिपसाठी वन नाईट स्टँडवाला हे नाही. आपल्याकडे वन नाईट स्टँड चालतच नाही, आम्ही फक्त लॉंग टर्म लग्न करतो. मला बघायचं असं ते ऑक्सिरीज दिसत आहेत, मला ते विचारायचं होतंच, विचारतोय आता की सगळे म्हणजे तुम्ही सगळे पाण्याचे जे ब्रँड्स आहेत ते कायम ॲक्वा, ब्लू, बॉटल ग्रीन ह्या रेंजमध्ये खेळत असतात. तुम्ही त्यातनं स्ट्रेट वे उठून रेड कलरमध्ये कसं आलात? म्हणजे हा काय मार्केटिंग डिसिजन होता की पाणी म्हटलं की ब्लू किंवा ग्रीन डोक्यात येतं, रेड का घ्यावं असं वाटलं? जेव्हा ऑब्व्हियसली ही ब्रँड जान्हवी बघती, माझी वाईफ बघती, तर मी जास्ती इन्व्हॉल्व नाही याच्यात, पण येस मार्केटिंग आणि ह्याच्यात थोडं मी तिला सपोर्ट करतो त्याच्यात. आणि लिगली माय फादर इन लॉ स्टार्टेड दिस कंपनी इन 2004 किंवा हे ते ती ब्रँड एवढी पॉवरफुल झाली की त्याची कॉपीज व्हायला लागली. ड्युप्लिकेशन, ऑक्सीकूल, ऑक्सीमिस्ट, ऑक्सिस, काय ऑक्सी टॉप, ऑक्सी राईज, आता काय काय ते. आणि ठीक आहे, ऑक्सी इज अ जेनरिक वर्ड, एव्हरीवन कॅन यूज इट, त्याच्यात नाही. पण इश्यू काय आहे की तुम्ही फॉन्ट पण सेम करताय, तुम्ही कलर पण सेम करताय. आता आमच्या याच्यात झाड आहे तर तुमच्याकडे पण, आमच्याकडे काय म्हणतात गुलमर्गचं झाड, तुमचं नारियलचं झाड आहे. ऑलमोस्ट अशी स्टुपिडिटी हे करतात हे लोक. ह्याची 550 कॉपीज झालेत. बापरे. डुप्लिकेट्स 550. तर मी जान्हवीला म्हणलं
मागच्या गणेश उत्सवात आम्ही लॉन्च केला होता, तिला एकच विचारला, यू हॅव 2 ऑप्शन्स, इदर वी फाईट 550 पीपल और यू चेंज युअर कलर and make it so foolproof with trademark कि tomorrow no one will dare to even copy this. Then we came to a conclusion कि we will change the color of the label. आता कलर चेंज करायचा, कुठला कलर करायचा? कारण पाणीमध्ये तुम्ही कधी रेड बघणार नाही. हां, तुम्ही नॉर्मली ब्ल्यू ग्रीन हेच चालतं. बट देन आय थिंक त्यांची पेरेंट कंपनी माणिकचंद ग्रुपचं लोगो पण रेड आहे. सो देन दे डिसाइडेड टू कम विथ रेड. And the marketing strategy behind that was की रेड ऑलवेज स्टँड्स आउट. करेक्ट. म्हणजे तुम्ही आज रिटेल शॉपमध्ये ही बॉटल ठेवली आणि तुम्ही ब्ल्यू ग्रीन ठेवा, पण ते रेडच स्टँड आउट होईल. म्हणून दॅट वॉज दी स्ट्रॅटर्जी. वन वॉज ऑब्वियसली नॉट टू फाईट ऑर वी डिडंट वॉन्ट टू गो बिहाइंड 550 कॉपीज दॅट आर देअर अँड टू मेक आर इंडिपेंडेंट रोड आणि इंडिपेंडेंट दिस. म्हणून वी चेंज दी कलर टू रेड. कारण का रेडमुळे ते एक डिस्टिंक्ट हे झालं आणि त्याला जर तुम्ही प्रूफ केलं याचा अर्थ काही कलर आणि हे सगळं ट्रेडमार्क करून घेतलं. हो, कम्प्लीट ट्रेडमार्क. आता जवळपास कोणी कॉपी नाही करू शकत. नाही, मध्ये एक जणांनी केलं होतं गणेशोत्सव झाल्यावर असंच रेड, कंपनीचं नाव पण आहे काहीतरी कोल ॲक्वा म्हणून. त्याने सेम असं कोल ॲक्वा ते माउंटन आणि हे सगळं केलं होतं. मग ते बरोबर त्याचा आम्ही करेक्ट कार्यक्रम लावून टाकला. जेव्हा तुम्ही आता हे तुमच्या ओव्हरऑल डिसिजन्सवरनं मला एक गोष्ट खूप इंटरेस्टिंग वाटते की घेताना डिसिजन तुम्ही घाबरत नाही आणि बोल्ड वेजमध्ये घ्यायला काही वाटत नाही. हा बोल्डनेस घेताना काय विचार केला? कारण का प्रत्येकाला झेपत नाही. म्हणजे मी आली लहर केला कर नाही करून चालत बिझनेसमध्ये. बिझनेसला सेंटिमेंट्स नसतात, बिझनेसला मूड स्विंग्स चालू शकत नाहीत. तेव्हा तुम्ही जेव्हा असं कोणतेही महत्त्वाचे शार्प थोडेसे रॅडिकल डिसिजन घेता तेव्हा काय डोक्यात चालतं? नाही, डोक्यात आय थिंक हे म्हणतात ना, जीन्स जे आहेत ते माझ्या वडिलांकडनं आलं असेल. बिकॉज ॲट अर्ली एज जॉईनिंग हिम आय हॅव सीन हिम हाऊ ही ऑपरेट्स. येस. आणि ही वॉज ऑल्सो लाईक दिस ओनली. म्हणजे ते एक्स्ट्रीमिस्टच होते. आर या पार विषय असाच होता आमच्याकडे. आणि आय थिंक द बेस्ट थिंग इज दॅट वाय नॉट, तुम्ही बिझनेसमध्ये इफ यू डोंट टेक डिसिजन नाव, वेन विल यू टेक? यू टुमॉरो इट इज बेटर दॅट आय रिपेंट दॅट ओके आय टूक दिस डिसिजन, इट वेंट रॉंग. बट उद्या रिग्रेट नाही, उद्या रिग्रेट नको की अरे मी असं नाही केलं असतं तर, मी असं केलं असतं तर असं झालं असतं, मी तसं झालं असतं तर XYZ. त्याच्यापेक्षा आधीच जे मनात वाटतं, आणि मी म्हणलं ना, एक इनर व्हॉइस असते, इनर इन्स्टिंक्ट असते. बेस्ड ऑन दॅट इन्स्टिंक्ट अँड कॉम्बिनेशन ऑफ युअर एक्सपिरियन्स यू टेक दॅट बोल्ड डिसिजन. मग आपलं आहे की बघू पुढे का. कारण का तुम्ही ज्या पद्धतीने मार्केटिंग करता, म्हणजे पुणे बालन ग्रुपचं असेल, ऑक्सिरीजचं असेल, किंवा तुमच्या जे स्पोर्ट्स टीम्स असतील त्या सगळ्यांचं, त्यात एक साधारणतः दिसतं म्हणजे ब्लिट्स क्रीक सारखं असतं की करायचं तर पूर्ण दंगा करायचा, नाही तर नाही करायचं. सो ह्याच्या मागचं काय, की ह्याच्या मागचं रिझन काय? इट इज व्हेरी क्लिअर. जेव्हा एक तर आमचा पॅटर्नच वेगळा आहे. आलो तर पूर्ण तामझामने येऊ, नाहीतर येणारच नाही. हां, उतरेंगे तो पूरा तामझाम से उतरेंगे, नाही तर उतरेंगे नाही. अनेक कार्यक्रम आम्ही नाही केले स्पॉन्सर. अनेक आपण स्पॉन्सर्स करतो म्युझिकल आणि हे नाहीच केलं का? कारण टायटल हॅज गॉन अँड पॉवर्ड बाय हे असोसिएट आहे. वी डोंट टॉक बिलो टायटल. तर मी एव्हरीवन नोज की टायटल स्पॉन्सरशिप असेल, वी विल कम. आता गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल, ढोल ताशा पथकांचं असतं, वेगळे कार्यक्रम असतात, जिथेही आपण करतो. कारण वेन यू, आय थिंक की जेवढी तुम्ही ब्रँडिंग लाऊड करणार लार्जर दॅन लाईफ, तेवढी ती हॅमर होती, लोकांमध्ये हॅमर होती. आज गणेश उत्सव सुरू व्हायच्या अगोदरच मागच्या वर्षी लोकांनी रील्स टाकले, परत होणार आहे ऑक्सिरीज महोत्सव, परत होणार आहे पुनीत बालन उत्सव. तर ही हॅमर झाली मागच्या 2019 पासून एवढ्या वर्ष. तर ती हॅमर झाली. तर यू हॅव टू डू इट लाऊड अँड लार्जर दॅन लाईफ. आणि त्याचा ROI पण तसाच मिळतो. 100% ROI येतं. आज म्हणजे कालच आमचं आय वॉज इन ऑक्सिरीजच्या ऑफिसला होतो. इन दी हिस्ट्री ऑफ ऑक्सिरीज, इन अ मंथ इन पुणे सिटी दे हॅव डन 3 लाख सेल्स. वाव. 3 लाख बॉक्सेस पाण्याचे. हां,
म्हणजे त्याच्यात वेगळे पॅक साईजेस आहेत, पण 3 लाख बॉक्सेस एका महिन्यात त्यांनी केलं आहे. दिस इज द रिटर्न ऑफ ऑल दी हार्ड एफर्ट्स पुट टुवर्ड्स दी मार्केटिंग ऑफ दी प्रोडक्ट. मलाही जाणवलेलं फरक म्हणजे मी आता परवा एका इव्हेंटसाठी सांगलीत होतो आणि आय डिडंट एक्सपेक्ट की सांगलीत मला पाणी प्यायला खाली वागलो तर ऑक्सिजनची बॉटल आली. म्हटलं हा बदल चांगलाच दिसतोय. बदल चांगलाच आहे ना. एक तर तुम्हाला काय म्हणतात, चांगलं पाणी, प्युअर वॉटर विथ 300% ऑक्सिजन, आणि पुण्यात तुम्ही पुण्यात राहता, आम्ही पण पुण्यात, पर्याय पण नाही ना तुम्हाला ऑक्सिजनच प्यायला लागेल. वाव. तुम्ही मगाशी बोललात की ऑक्सिजनकडे जान्हवी मॅम बघतात. सो तुमच्याकडे एवढे मल्टिपल ह्या गोष्टी सगळ्या आहेत, तर नवरा बायको म्हणून तुम्ही बिझनेस रिस्पॉन्सिबिलिटीज कशा डिवाईड करता? आणि त्यालाच संलग्न प्रश्न म्हणजे ह्या गोष्टी, हे ताणतणाव, हे वाद घरी नाही येत का? नाही, आय थिंक ती खूप सपोर्टिव्ह आहे. आणि कारण मी फक्त बिझनेस नाही, बाकी माझे Social, सोशल एंगेजमेंट्स किंवा माय असोसिएशन विथ आर्मी ऑल्सो, or the work that I'm doing with army, I'm very busy. I keep traveling. म्हणजे हार्डली पुण्यात आय एम 8 to 10 days, बट शी इज ऑल्सो ट्रॅव्हलिंग इक्वली. बट आता आफ्टर वी कमिंग टुगेदर अँड दिस, माझा लोड त्यांनी थोडं कमी पण केलं आहे. नाव कन्स्ट्रक्शन रिलेटेड ॲक्टिव्हिटीज पण जे आहेत, शी इज लुकिंग आफ्टर दोज ऑफ आर ग्रुप ऑल्सो. ऑलरेडी शी इज ऑल्सो इन टू दिस, हर थिंग्स शी इज लुकिंग आफ्टर. अँड स्ट्रेस लेवल कधी नाही आहे, कारण मी टचवूड आय एम अ व्हेरी पेशंट गाय. म्हणजे मला ट्रिगर करणं खूप सोपं नाही आहे. त्याला खूप तपस्या लोकांना लागेल मला ट्रिगर करायला, मगच मी होतो, पण नॉर्मली मी होत नाही. अँड सेकंडली, वेन वी आर होम, आय थिंक वेन वी आर होम, आय थिंक ऑफिस आवर्स जेव्हा संपतात आणि पुण्यात असो, तर इव्हनिंग्ज आर बॅडमिंटन, देन गो होम, सी अ गुड मूवी, वेब सिरीज, just sit. We don't talk work much. Evening time करा, whole day you are into completely work mode. आणि I think evenings मध्ये there are times where we have to give it family time or time for each other. We have lovely pets, so we spend time with them. अरे, So we enjoy our evenings with them. तुम्ही बोलता बोलता सहज बोललात तुम्ही आर्मीसोबत काम करता, गणेशोत्सव, आणि ह्या सगळ्यात मला असं लक्षात आलं की पैसे कमवण्याबद्दल सगळे बोलतो आपण, बिझनेसबद्दल बोलतो, पण CSR ते गव्हर्नमेंट मॅन्डेट म्हणून एक झालं, मग ते त्याला माहीत आहेत लोकांना ऑप्शन्स, CSR म्हणून कसा तुका लावायचा लावतातच लोक. पण एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून, एक उद्योजक म्हणून जेव्हा तुमच्यावरती एवढे लोक अवलंबून असतात, तेव्हा काय वाटतं आणि काय पद्धतीने मग ते तुम्ही करता? तुमची स्टाईल काय त्याच्यात, त्यातला तुमचा पॅटर्न काय? स्टाईल एकच आहे. ते जे तुम्ही म्हणता CSR, ते गव्हर्नमेंट, ते CSR किती टक्के असते? 2% ते 5%. आम्ही तेवढं करतच नाही ना, कारण सोशल रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे, ती जी शिकवण किंवा ती प्रॉमिस, ती माझ्या आईने दिली आहे मला. अँड वेन शी वॉज अलाइव्ह, आय एम टॉकिंग अबाउट 2007-8, तेव्हापासून आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीज सुरू केले अंडर हर बॅनर. बरं. इंद्राणी बालन फाउंडेशन हॅज बीन एस्टॅब्लिश दॅट टाईम, आज नाही की आफ्टर शी पास्ट. आणि शी सेड व्हेरी क्लिअरली की हे बघ, आयुष्यात तू 1 रुपये कमवला, 30% तू गव्हर्नमेंटला भर. म्हणलं ओके. ती म्हणे 40% इज मोर दॅन इनफ फॉर यू टू लिव्ह अ लक्झरी लाईफ. करेक्ट. राहिलेले 30% परत समाजात दे. तर दॅट लेगेसी इज कंटिन्युईंग. इट विल बी ऑलवेज कंटिन्यूड इन द ग्रुप. इवन आफ्टर मी, वी हॅड मेड प्रोव्हिजन्स की फॉर सोशल कॉज, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, or for the people in the society, whatever revenue the group earns, individually, group, company, जे आहे 30% विल गो बॅक टू दी सोसायटी. त्याच्यामुळे शांत झोप लागते. माझा तो शेवटचा प्रश्न सॅटिस्फॅक्शन आहे ना एवढं हे करताना. सी, वन फॅक्टर इज येस, ब्लेसिंग फ्रॉम पेरेंट्स, ब्लेसिंग फ्रॉम दी ऑलमायटी आहे, बट ब्लेसिंग फ्रॉम दीज पीपल मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स फॉर सक्सेस ऑफ युअर करिअर. हा सक्सेसफुल झाला तर आमचं पण भलं होईल. तर याला मग तेवढे दुवा येतात ना, यू कॅन से ब्लेसिंग्स येते. आय गेस खूप खूप मजा आली सर. धन्यवाद. तुम्ही मनमोकळ्यापणाने तुमच्या बिझनेस ॲस्पेक्टबद्दल, तुमच्या माइंडसेटबद्दल, तुमच्या अप्रोचबद्दल आम्हाला सल्ले दिलेत, आम्हाला डोकावायला संधी दिली. आय एम शुअर की तुम्हाला हा एपिसोड बघितल्यानंतर बरेच अजून उद्योजक जरा तयारी करून भेटतील, जेव्हा भेटतील तेव्हा 3-4 कॉल करणार नाहीत.
थँक्यू सो मच सर. Thank you. आणि जर तुम्ही प्लीज यूट्यूबवरती बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामवरती बघत असाल तर प्लीज फॉलो करा. आणि जर स्पॉटिफाय कोणत्याही याच्यावरती करत असाल तर नक्की फॉलो करा आणि स्टार रेटिंग द्यायला विसरू नका, कारण ते महत्त्वाचं आहे. आणि धंदे की बात आमच्या खाली मर्चंडाईजची लिंक टाकलेली आहे. जर तुम्हाला आवडले असेल आमच्या मर्चंडाईज तर प्लीज विकत घ्या आणि त्याची इंस्टाग्रामवर स्टोरी टाकायला विसरू नका. शेवटी लार्जर दॅन लाईफ महत्त्वाचं आहे. लाऊड मार्केटिंग इज इम्पॉर्टंट. खूप खूप धन्यवाद. लो बसा.